हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते। नवीन दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा। आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान जाओ। आणि आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे आणि ही रेसिपी मीच तुमच्यासोबत आणणार होती, पण मी आई आणि वडिलांना बोलवलं होतं तर ते आले होते आणि त्याच्यामुळे मग मी आईच्याच हाताने लोणचेचं म्हणजे हे सगळं मसाला वगैरे तयार करून घेतला। पण मग कैऱ्या यायच्या बाकी होत्या तर आईला म्हटलं की तू आधी लोणच्याचा मसाला तयार करून ठेव, जेव्हा कैऱ्या येतील फोडून तेव्हा मी ते भरून देईल। आणि त्याच्यामुळे मग आई मला सगळं मसाला वगैरे तयार करून गेली आहे। आई अप्रतिम असं लोणचं बनवते, सगळं प्रमाण वगैरे मी आईने जे सांगितलंय ते शेअर केलेलं आहे आणि खूप टेस्टी असं लोणचं बनतं, वर्षभर न खराब होता टिकतं। तर तुम्ही हे अशा पद्धतीचं लोणचं नक्कीच करून बघाल आणि या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा। 5 किलो लोणच्यासाठीचं आपलं हे प्रमाण आहे आणि त्यासाठी मी ही 1 टाटा मिठाची पिशवी घेतली आहे। गोड लोणचं आमच्याकडे आवडतं म्हणून मी ही 1 किलो साखर घेतली आहे। 3 पाव मोहरी डाळ घेतली आहे। हे धने घेतले आहेत 200 ग्रॅम। ही वेलची आहे, हे बाजा आणि हे मिरं आहे। आपल्याला एक जायफळ घ्यायचं आहे। हे सगळं मी 10-10 ग्रॅम घेतलेलं आहे आणि फक्त ज्या लवंग आहेत त्या 20 ग्रॅम घेतलेल्या आहेत। आपल्याला हिंग लागणार आहे, ही छोटी डबी आहे हिंगाची, ही पूर्ण लागेल। आणि हे दालचिनी आहे, ही किती ग्रॅम आहे? दालचिनी पण 10 ग्रॅम घेतली आहे। मेथी दाणे आपल्याला 100 ग्रॅम घ्यायचे आहेत आणि बडीशोप 200 ग्रॅम। आणि हे लसूण आहेत आपले, हे जाड लसूण वरतून तडका देण्यासाठी फोडणीसाठी काढलेले। आणि हे जे थोडे बारीक लसूण आहेत हे आपण याच्यामध्ये चटणी बारीक करून घेणार आहोत। तर हे सगळं साहित्य आपण घेतलं आहे। आई चटणी किती घेते? 250 ग्रॅम आहे। 250 ग्रॅम 200 ग्रॅम आहे, कट करून घ्यायचं। 200 ग्रॅम चटणी का? आता हे धणे घेतले आहेत मी, ते आपण आता मिक्सर मध्ये बारीक करून घेतो। हे धणे इथं मी बारीक करून घेतले आहेत आणि इकडे हे सगळे जे मसाला आहेत ना हे सगळे एकत्र आपल्याला मिक्सर मधून काढून घ्यायचे। लसूण आणि चटणी आपल्याला असे एकत्र बारीक करून घ्यायचे। जेव्हा आपण तेल टाकतो गरम करून ती चटणी जळून जाते नुसती टाकली तर, म्हणून आपण लसूण आणि चटणी असं बारीक करायचं आणि चटणीला ओलसर करायचं आहे। हे पहा आपण अशी बारीक करून घेतली, लसूण मध्ये चटणी सगळी ओली झालेली आहे, असं आपण करून घ्यायचं। आधी आपण साखर टाकून घेतली आहे आणि त्याच्यावरती आता हे पिशवीवर मीठ घेतलंय आपण। व्यवस्थित लेअर करून घेत आहे आई। आणि त्याच्यानंतर काय काय मोहरी डाळ घेशील का? आणि आपण हे जे सगळे मसाले बारीक करून घेतले होते ते पण आई टाकून घेत आहे। हे सगळे खडा मसाला जे होते ते आपण बारीक केले मिक्सर मध्ये ते आहे। त्याच्यानंतर तिकडे ते मेथी दाणे आहेत ते बारीक करून घेतले आहेत। परत बडीशोप बारीक करून घेतली आणि हे धन्यांचं पीठ आहे, धने बारीक करून घेतले आहेत। सगळे आई एकावर एक असे लेअर टाकून घेत आहे। मसाला आधी मसाला टाकायचा म्हणजे जळत नाही। सगळ्यात खाली मोहरीवर का? मोहरीवर आधी मसाला टाकायचा आहे सगळ्यात खाली, आणि तसं केल्याने ते आपण जेव्हा गरम तेल टाकतो तेव्हा तो जळत नाही। आणि त्याच्यावरती हे आपण बाकीचं बडीशोप वगैरे टाकायचं आहे। आणि आपण ही जी लसूण टाकून बारीक करून घेतलेली चटणी आहे ही पण आपण वरती सगळ्यात वर ठेवायची आहे। आता आपण इकडे फोडणी तयार करतोय आणि त्याच्यासाठी आपण शेंगतेल घेतलं आहे। 1.5 किलो शेंगतेल घेतलंय आपण 5 किलो कैरीसाठी।
तुम्हाला जर जास्त तेल हवं असेल तुम्ही जास्त टाकू शकता. मी इथं 1.5 किलो घेतलंय. हे पहा तेल आता मस्त असं तापलेलं आहे. त्यात आपण आता हे लसूण, लवंग आणि मेथी दाणे टाकून घेत आहोत. लवंग टाकून घेतली आईने. हे मेथी दाणे, आणि लसूण पण आपण टाकून घेतले. आता ते छान तडकू देऊ आपण. आणि इकडे आपण हे सगळे मसाले पण टाकून ठेवले आहेत. आता हा तडका झालेला आहे आपला. कडक उकळी येऊन गेली आहे आणि ते आपण आता इकडे टाकून घेऊ. गॅस बंद करून घ्यायचा का? एवढंच होऊ द्यायचं आहे? हो. ते चमच्याने हळूहळू थोडंसं चटणीवरती ठेवायचं. अच्छा, तर चमच्याने आता हळूहळू आधी आई ते ओली लसूणची चटणी आहे ना त्याच्यावर टाकून घेणार आहे. ते गरम तेल. काय मस्त सुगंध येतो आई. चटणीचा उला असा खूप छान मस्त, खूप छान असा स्मेल येतोय चटणीचा. काय देऊ तुला? सांडची तीच आहे माझी वाली. जमेल का? कापड घेऊन येतो. इतका भारी सुगंध येतोय ना लोणच्याच्या याचा, मसाल्याचा. गरम तेल टाकल्यानंतर असं वाटतं आताच खाऊन घ्यावं. खरंच गाई, खरंच मस्त येतं बरं वास लोणच्या. आता हे आपण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपण हिंग टाकून घेणार आहोत. हिंगाची छोटी डबी आपण घेतली आहे. हिंग टाकून झाला आणि आपण हे जे मिश्रण आहे ते थंड झाल्यावर आपण हळद टाकायची आहे. कारण गरम गरम जर हळद टाकली तर मग ते लोणचं आपलं काळपट होऊन जातं आणि नंतर जर टाकली तर छान असं पिवळसर राहतं. त्याच्यामुळे आता हे थंड होऊ देऊ आणि त्याच्यानंतर हळद टाकू. झालं असं होतं की ज्या दिवशी कैऱ्या आणल्या गेल्या, ज्या दिवशी आम्ही कैऱ्या घ्यायला मार्केटमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर ते लोणचं भरायचं पण त्याच दिवशी होतं. आणि जसं की माझं पार्लर आहे आणि त्याच दिवशी माझी नवरीची ऑर्डर पण होती. तर मग सगळंच एकदम गोंधळ उडाला आणि मग त्याच्यामुळे माझ्याकडून जे आपण लास्टला मसाल्यामध्ये किंवा तो खार असतो, खारमध्ये जेव्हा आपण कैरी भरतो ना तर तो व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे. तर तेवढं समजून घ्यायचं आहे. काय नाही, फक्त आपल्याला खार घ्यायचं आहे, समप्रमाणामध्ये दोघं मिक्स करायचे आहेत आणि मग तसं ते भरायचं आहे. तर तसा व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे. सोबतच मी तुम्हाला जी मी नवरी त्या दिवशी सजवली किंवा जो मेकअप मी केला त्यासाठीचा छोटासा एक फोटोज किंवा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते पण मला कमेंटमध्ये कळवा की मेकअप कसा झालेला आहे. बिफोर आफ्टर पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हे डायरेक्ट मी तुम्हाला आता हे लोणचं खारमध्ये मिक्स करून मग ते दाखवते आहे. कारण माझा तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. जसं मी तुम्हाला दाखवले, ही नवरी होती त्या दिवशी माझ्याकडे मेकअपसाठी आणि खूप जास्त धांदल उडाली म्हणून मग मी तेवढा व्हिडिओ शूट करायचा राहिला. तर प्लीज तेवढं समजून घ्याल. आणि लोणचं सगळं बनवून झाल्यानंतर हे असं दिसतंय. तर तुम्हाला नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल असं मला वाटतं. ज्या पिकलेल्या 2-3 कैऱ्या निघाल्या होत्या ना त्यासाठीचं मी हे छोटंसं वेगळं करून घेतलं होतं आणि ते आधी सगळ्यात आधी वापरून घेणार आहे. आणि हे दुसऱ्या जे 2 बरण्या आहेत ना याच्यामध्ये हे चांगल्या कैरींचं लोणचं आहे. तर हे पहा तुम्ही, किती अप्रतिम असं दिसतं आहे आणि मस्त तोंडाला पाणी सुटतंय आणि खूप चविष्ट असं झालेलं आहे लोणचं. गोड आंबट तिखट असं खूप मस्त झालेलं आहे. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि नक्कीच ट्राय करा अशा प्रमाणामध्ये लोणचं बनवण्याचं. पुढच्या वर्षी, ह्या वर्षी तर आता लोणच्याचं सीझन गेलं, व्हिडिओ टाकायला मला उशीर झाला, पण पुढच्या वर्षी ट्राय करा.
आणि आजचा व्हिडिओ कसा झाला, आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? परत जो मी मेकअप लुक तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तो मेकअप लुक तुम्हाला आवडला की नाही, कसा वाटला ते मला प्लीज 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 कमेंट करा. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. आणि बाजूला जी बेल आयकन दिलेली असते त्यावर सुद्धा क्लिक करून घ्या. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करून देत जा व्हिडिओ आवडला असेल तर. अर्थातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. अजून अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.